गाणे तरी चांगले असाव. काय आमच्या वारीच्या वाटेने एका चिमुकलीनं गवळण म्हणली हो. त्या चिमुकलीनं म्हणली, गोड वाटली. आता त्या चिमुकलीच्या नादानं कोणी म्हणा हो. काय व्हिडिओ बघितला, एक एवढी मोठी भादाडीच्या भादाडी बाई कोणी बी काही बी करू नये बघा. गोंड्याचा फळा तुला खायला देते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते. आता पोरीनं म्हणलं बिचारीनं गोड वाटलं, तिला लाईक मिळाले, कमेंट्स मिळाले, तिला चॅनलवर घेतलं. तिनं म्हणलं गोड वाटलं, ती म्हणायली म्हणून आपण म्हणू गोड. असे जुने चाली, जुने भाव खरंच गोड होते बघा. मी एखाद्या वेळेस वेळ भेटताना आमच्या गाडी ड्रायव्हरला सांगतोय, जुने भावगीत लाव रे, जुने भावगीत लाव म्हणतो त्याला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे काय महाराज भावगीत आहे तो, काळाला स्पर्श करणारे बघा. काल परवा आमचे गावचे माली पाटील एक्सपायर झाले, वारले, आणि म्हणून ते संगीत भजन त्यांनी आल्या होत्या. रात्रभर जागायचं होतं. काय त्याने काळाला स्पर्श असं भावगीत म्हणलं बघा. सरली प्रीती सरली नाती सरली